हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा दिवस, 8वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 8वा दिवस, 8वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण ही ऑनलाईन भगवद्गीता जी आहे ती कुठल्याही अडथळ्याशिवाय उत्तम पद्धतीने सुरू आहे, आणि अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. आपल्या आजच्या अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग, परमत्वाची प्राप्ती. आपण कालच्या दिवसापासून किंवा आपण आता भगवद्गीतेच्या दुसऱ्या टप्प्यावर आहोत किंवा दुसऱ्या पडावावर आहोत. आणि भगवद्गीतेच्या पहिला टप्पा होता कर्मयोग, दुसरा आहे भक्तियोग. आणि कालच्याच अध्यायात भगवंतांनी आपल्याला कालचा अध्याय होता ज्ञान विज्ञान योग, आणि त्याच्यामध्ये भगवंत कसे चराचरात व्यापून राहिलेले आहेत. आपण जे म्हणतो जळी स्थळी काष्टी पाषाणी, भगवंत जे आहेत ते आहेत आणि त्यांचं आपण नित्य स्मरण केलं पाहिजे. मग त्यांना आपण त्यांचं नित्य स्मरण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, किंवा आपल्या आत्म्याचे जे जो आपलं गंतव्य स्थान आहे, जर तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला भक्तीच्या 9 टप्पे किंवा 9 प्रकार सांगितलेले आहेत. त्याला आपण नवविधा भक्ती असं सुद्धा म्हणतो. तर ते 9 प्रकारांमधला पहिला प्रकार आहे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. हे अशा 9 प्रकारे 9 पद्धतीने आपण भगवंतांची भक्ती करू शकतो. भगवंतांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आणि असं सांगत असताना भगवंत आपल्याला कुठेतरी भगवंत चराचरात व्यापून राहिलेले आहेत. मग आपण वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो. आणि मग पुन्हा हे सगळं भगवंत एकीकडे सांगत आहेत, पण अर्जुनाचे प्रश्न काही संपत नाही. आणि आजचा आपला अध्याय आहे तर भगवंतांना अर्जुनाने
एक नाही, दोन नाही, 8 प्रश्न विचारलेले आहेत. तर तीच सुरुवात आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला हे समजून सांगा. 8.2 मध्ये म्हणतात, हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता अर्जुनाचे प्रश्न आहेत की भगवंतांनी सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लोक मला शरण येतात किंवा माझी पूजा अर्चा करतात किंवा काही लोक असे आहेत की जे संशयात्मा आहेत, मूढात्मा आहेत, ते माझी पूजा अर्चाच करत नाहीत किंवा ज्यांचा माझ्यावर विश्वासच नाहीये. भगवंत कोण आहे ते हाच त्यांच्यावर विश्वास नाही आहे. असं आपण सगळं कुठेतरी बघत असताना अर्जुनाचे 8 प्रश्न आहेत. आणि मग अर्जुनाचे 8 प्रश्नांमधला पहिला प्रश्न असा आहे की ब्रह्म. मग ब्रह्म म्हणजे काय? तर ब्रह्म आपल्याला माहिती आहे की ह्या ब्रह्मांडांमधला प्रथम सजीव जर कोण असेल तर ब्रह्मदेव आहे. म्हणजे प्रथम कोणाची निर्मिती झालेली आहे तर ती ब्रह्माची झालेली आहे, ब्रह्मदेवांची झालेली आहे. आणि तो प्रथम जीव किंवा प्रथम सजीवाला ब्रह्म म्हटलेला आहे. आणि आपल्या आत्म्याला सुद्धा ब्रह्म असं म्हणतात की जे जिवंत अस्तित्व आहे, जे अविनाशी आहे, जे शाश्वत आहे, जे चिरंतन आहे, जे भगवंतांनी आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्येच सांगितलेलं आहे. मग अध्यात्म म्हणजे काय? तर आपल्याला आपल्या जीवाचा जो नित्य असा स्वभाव आहे, जो गुणधर्म आहे, मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं की साखरेचा गुणधर्म म्हटला की साखर कशी असते? गोड असते. असं आपण म्हणू का की साखरेचा काही लोकांकडे ना कडू असतं, काही लोकांकडे गोड असते, असं आपण म्हणू शकतो का? किंवा मीठ मीठ म्हटलं की मिठाचा गुणधर्म काय आहे? खारट. म्हणजे ते जेवणामध्ये चवीसाठीच आपण मीठ टाकतो. खारट म्हणजे ह्या सगळ्या त्या प्रत्येक गोष्टीचा जसा गुणधर्म आहे, तसा आपला आत्मा जो आहे, आपला जो आत्मा म्हणजे भगवंतांचा जो अंश आहे, त्याचा सुद्धा एक नित्य स्वभाव आहे, त्याचा सुद्धा गुणधर्म आहे. आणि तो गुणधर्म काय आहे? तर अध्यात्म, भगवंतांची सेवा करणं किंवा भगवंतांचा सेवक म्हणून हा आपल्या आत्म्याचा गुणधर्म आहे. त्याच्यानंतर कर्म. मग कर्म काय आहे? तर आपण कर्माबद्दल आपण बरंच बोललेलो आहोत किंवा आपण पाहिलेलं आहे. तर भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया म्हणजे आपण जे कर्म करतो त्याच्यामुळे आपण त्याच्या बंधनात अडकतो आणि मग पुन्हा आपण ह्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो. त्यामुळे कर्म जे आहे की कर्माच्या जो काही परिणाम असेल, तो परिणाम म्हणजे आपला पुढचा जन्म असतो. त्याच्यानंतर अधिभूत. अधिभूत म्हणजे आपल्या आजूबाजूचा हा जो निसर्ग आहे, हे ब्रह्मांड आहे, ही सृष्टी आहे, हे सृष्टीचक्र जे आहे, ते म्हणजे भौतिक निसर्ग. अधिदैव म्हणजे देवतांचा अधिष्ठाता कोण आहे, यज्ञाचा अधिष्ठाता कोण आहे, तर परमात्मा परमेश्वर कोण आहे, तर तो अ, सर्वोच्च देवता, सर्वोच्च परमेश्वर ज्यांना आपण भगवान असं म्हणतो, ते तत्व काय आहे? तर ते म्हणजे अधिदैव आणि त्याचं विस्तृत वर्णन भगवंतांनी एक सेपरेट अध्याय आहे त्याच्यासाठी 11वा अध्याय आहे. ज्याच्यामध्ये भगवंतांनी स्वतःच्या विराट रूप त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे आणि त्याचं वर्णन त्याच्यामध्ये उत्तम आलेलं आहे. त्याच्यानंतर यज्ञ. मग त्यागाचा आनंद घेणारा आपण 5व्या अध्यायात शिकलेलो आहोत. भोक्तारम यज्ञ तपसाम. मग कोण आहे की जो आनंद घेतो आहे की आपण जे कर्म करतो आणि त्या कर्मफळाचा जो त्याग करतो आणि त्या त्यागाचा आनंद घेणारा किंवा आपण कोणाला संतुष्ट करण्यासाठी आपण जे यज्ञ करत असतो, आपण जे कर्म करतो त्या कर्माचा यज्ञ करत असतो, तर तो परमात्मा परमेश्वर भगवान श्रीकृष्ण. त्याच्यामुळे अधियज्ञ कुठे राहतात? मग ते कुठे राहतात? तर आपण काल पाहिलेलं आहे ते कुठे कुठे आहेत? चराचरात व्यापून राहिलेले आहेत. पण चराचरात बघायची गरजच काय? ते आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहेत. त्यामुळे ते कुठे इकडे-तिकडे त्यांना शोधायचं नाही, त्यांना बाह्य जगामध्ये शोधायचं नाही, तर त्यांना आपल्याच आतमध्ये शोधायचं. त्याच्यानंतर मृत्यूच्या वेळी कृष्णाचं स्मरण कसं करावं? मग भगवंतांनी सांगितलं आहे आयुष्यभर स्मरणाचा सराव करावा. आपण कुठल्याही अकॅडमिक इयर किंवा आपण कुठेही गेलं, की आपल्याला काय असतं, की तुम्ही अभ्यास करा आणि परीक्षा द्या. हो की नाही? आपल्याला जी साधना भक्ती सांगितलेली आहे, तुम्हाला नामजप करायला सांगितलेलं आहे, शास्त्रांचा अभ्यास करायला सांगितलेला आहे, अध्ययन करायला सांगितलेलं आहे, 16 माळा जप करायला सांगितलेलं आहे.
म्हणजे अभ्यास करायचा आहे, सराव करायचा आहे, काही गोष्टींचा तुम्हाला त्याग करायचा आहे. म्हणजे वैराग्य आणि अभ्यास ह्या गोष्टी 2 करायला सांगितलेल्या आहेत. मग हे सगळं करताना कुठेतरी परीक्षा पण असते की नाही? मग ती परीक्षा म्हणजेच आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ती परीक्षा आहे आणि त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते परीक्षेमध्ये जर उत्तीर्ण झाला तर काय? किंवा तो उत्तीर्ण नाही झाला तर काय? हे आपल्याला कुठेतरी आजच्या अध्यायात बघायचं आहे. आणि पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्यांच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण आपल्याला आता हे चित्र आठवतंय. आपण दुसऱ्या अध्यायातच पाहिलेलं आहे, की भगवंतांनी सुरुवातच ती केली होती, की तुला नेमकं दुःख कोणाला मारण्याचं होत आहे? त्या शरीराला की त्या आत्म्याला? आत्मा तर चिरंतन आहे. आत्म्याला तुम्ही काहीच करू शकत नाही. नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावक. भगवंत सांगता आहेत, की तुम्ही त्याला शस्त्राने छेदू शकत नाही, तुम्ही त्याला जाळू शकत नाही, किंवा तुम्ही ओलं करू शकत नाही, वाराही काहीच करू शकत नाही आत्म्याला. त्यामुळे तुला दुःख कोणाचं आहे? ते तर शरीराचं. शरीर हे आपण एखादं कपडे बदलतो, ड्रेस बदलतो, तसं आपण त्या शरीराचा त्याग करत असतो. त्या शरीराच्या एक-एक आपण काय म्हणू शकतो, की एक बाल्यावस्था असते, एक-एक स्वरूप आहे. त्याच्यानंतर कौमार अवस्था आहे, त त तरुण अवस्था आहे, मध्यवय आहे, वृद्ध अवस्था आहे आणि ते जर्जर झालं, की आत्मा त्या शरीराचा त्याग करतो, ज्याला आपण मृत्यू असं म्हणतो. तर हा हा आपल्या शरीराचा किंवा आत्म्याचा हा जो प्रवास आहे आणि त्याच्यानंतर त्या त्या आत्म्याला ब्रह्म असं म्हणतात. त्याच्यानंतर त्याचा स्वभाव काय आहे, की आपण भगवंतांचे सेवक होणं किंवा अ, तर हा अध्यात्म हा भगवंतांचा हा आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव आहे किंवा गुणधर्म आहे. त्याच्यानंतर अगदी सहज गुणधर्म आपण ज्याला म्हणतो आणि मग कर्म. मग आपण कर्म काय आहे, की आपण सकाम कर्म करण्यामध्ये कायम उद्युक्त असतो आणि मग त्याचा परिणाम असा होतो, की त्याच कर्माच्या बंधनात आपण अडकले जातो. इतकं अडकतो, की पुन्हा आपण ते जन्म घेतोय, पुन्हा मरण आहे. म्हणजे पुन्हा आपण एक शरीर घेतो आहे. पुन्हा ते शरीरचा त्याग करणार, पुन्हा दुसरं शरीर घेणार, पुन्हा नव्याने आपण त्या शरीराचा त्याग करणार आणि ह्या चक्रामधनं आपण काही बाहेर पडत नाही. आणि ते कशामुळे शक्य आहे, की आपण हे विविध कर्म करतो आणि हे कर्म करण्यासाठी आपण काय कारण आपला हा आत्मा बद्ध आहे. जोवर आत्मा बद्ध आहे, तोवर आपल्याला हे कर्म आपण करत राहणार आणि आपण ह्या चक्रामध्ये अडकत राहणार. आणि मग मुक्त आत्म्यासाठीच भगवंत पुन्हा एकदा आपल्याला सांगतायत, की आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव आहे अध्यात्म, भगवंतांची सेवा करणं आणि तीच पुन्हा वारंवार भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देह वृत्तांतवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदेव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवांमध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपला हा देह नित्य परिवर्तनशील आहे. आत्ताच आपण पाहिलं, की बाल्यावस्था, ते वृद्धावस्था, ते जर्जर शरीर आणि हा जो प्रवास आहे, तर आपण त्याच्यामध्येच त्याच कालावधीमध्ये आपण भगवंतांची भक्ती करून आपण आपल्या आत्म्याला, बद्ध आत्म्याला मुक्त आत्मा करू शकतो आणि ते शक्य आहे. तर आपला हा निसर्ग परिवर्तनशील आहे. आपलं हे शरीर परिवर्तनशील आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण इथं आहे, की अंड, आळी आणि कोश म्हणजे त्याचा पतंग तयार होतो किंवा फुलपाखरू तयार होतं. ते एकाच जन्मात शक्य आहे. तसं आपण एकाच जन्मामध्ये आपण भगवत धामापर्यंत पोहोचू शकतो. पण त्याच्यासाठी तेवढा अभ्यास, तेवढा सराव आणि तेवढा त्याग, तेवढं वैराग्य आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि प्रभुपाद म्हणतात, की हे हे कधीही अशक्य नाही. तुम्ही हे करू शकतात. पण तेवढा तुम्हाला भगवंतांवर तेवढी श्रद्धा, तेवढा विश्वास आणि तेवढी समर्पण भावना, तेवढं प्रेम हे सगळं तुम्हाला भगवंतांप्रती देणं आवश्यक आहे. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, की अधिदैव काय आहे? तर जे आपले देवतांचा देव जो आहे, तर ते अगदी चंद्र, सूर्य जे काही देव असतील, तर ह्या सगळ्यांचा जो देव आहे, देवतांचा अधिष्ठाता जो आहे, ज्या
त्या परमेश्वराला, परमपिता परमेश्वराला अधिदैव असं म्हटलेलं आहे. आणि मग तो कुठे राहतो? तो आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये राहतो. आणि तोच यज्ञाचा अधिष्ठाता आहे. तोच परमात्मा, परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण. त्या आणि मग आपलं यज्ञ काय आहे? तर कलियुगामधलं आपलं यज्ञ काय आहे? तर नामस्मरण, नामजप. मग जेव्हा आपण ते नामजप करतो, तर ते कोणाच्या म्हणजे कोणाला प्रसन्न करण्यासाठी करतो? तर ते परमात्मा, परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण यांना संतुष्ट करण्यासाठी करतो. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, अंतकाले च मामेव स्मरन् मुक्ता कलेवरम ह्य प्रयाति स मद्भावम याती नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समय केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जो मृत्यू समय केवळ माझं स्मरण करतो. आपण एक कालच्या अध्यायामधले 2 श्लोक होते. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्तीये ते ब्रह्म त्वद्विदु कृत्समध्यात्मं कर्म चाखिलम साधी भूतादि दैवम मा साधी यज्ञं च ये विदु प्रयाण कालेपि च मा ते विदुर्युक्त चेतसा. जो पूर्णपणे माझ्या मतपरायण झालेला आहे, समर्पित भावनेने तो माझा भक्त झालेला आहे, तो त्याच्या मृत्यू समयही मला स्मरण करू शकतो. मग मृत्यू समयही स्मरण करू शकतो त्याच्यासाठी आपल्याकडे एक छोटं उदाहरण आहे. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की पितामह भीष्म जेव्हा बाणांच्या शय्येवर होते, तेव्हा ते अं अखंड विष्णू सहस्रनामाचा जप करत होते, की विष्णू सहस्रनाम म्हणत होते. त्याची जप नाही, सॉरी, त्याची आवर्तन करत होते. आणि जेव्हा त्यांनी खरंच की आता युद्ध संपलेलं आहे आणि युधिष्ठिर महाराज राजा होणार आहेत, तेव्हा त्यांनी आपलं हस्तिनापूर किंवा आपलं जे राज्य जे आहे ते एका सुरक्षित हातामध्ये आहे. आणि तेव्हा त्यांनी कृष्णांना, भगवान श्रीकृष्णांना त्यांनी प्रार्थना केली की तुम्ही कृपया माझ्या समोर राहा आणि तुम्हाला बघतच मी माझं अंतिम श्वास जो आहे किंवा मी माझा श्वास सोडतो, त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतो. आणि मग हे का आहे किंवा हे कशासाठी आहे? तर त्याचं उदाहरण त्याचं भगवंत इथे सांगत आहेत की जो केवळ माझं स्मरण करतो आणि आपल्या देहाचा त्याग करतो, तो निश्चितच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो किंवा त्याला तेव्हाच जेव्हा आपण म्हणजे आपला जो शेवटचा श्वास जो आहे, तो शेवटच्या श्वासाला जर आपण भगवंतांना स्मरण केलं, त्यांचं नाव घेतलं, तर यमदूत नाही, विष्णुदूत आपल्या समोर येतात आणि निश्चितच आपल्याला वैकुंठ धामाची प्राप्ती होते. पण त्या एका क्षणासाठी आपल्याला तो एकच निर्णायक क्षण आहे, तोच एक परीक्षेचा क्षण आहे. कारण की मृत्यू जो आहे तो शाश्वत आहे. तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणार आहे. त्यामुळे जर त्या क्षणाला, तो शेवटचा क्षण जर आपल्याला सांभाळायचा असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला आयुष्यभर अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्याला सराव करणं गरजेचं आहे आणि तो सराव आणि तो अभ्यास म्हणजे नामस्मरण करणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्याकडे जेव्हा मार्चमध्ये परीक्षा असते, जूनमध्ये अकॅडमिक इयर सुरू होतं. मी युवा वर्ग घेतलेला आहे, त्यामुळे मी हे उदाहरण नेहमी देते, की जूनमध्ये तुमचं अकॅडमिक इयर सुरू होतं, पण तुम्ही जर अभ्यास जर फेब्रुवारीमध्ये करायला लागला, तर तुम्हाला मार्चमध्ये जर परीक्षा आहे, तर पेपर तुम्हाला कठीण जाईल किंवा कदाचित तुम्हाला अवघड जाईल, फेल होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण तेच तर तुम्ही जूनपासून अभ्यास सुरू केला, तर निश्चितच तुम्हाला पेपर सोपा जाणार आहे, तुम्हाला मार्कही चांगले मिळणार आहेत. आपल्याही आयुष्यात तसंच आहे. आपला कुठेतरी गैरसमज असतो, की 60 झाली, चला 70 आली, आता रिटायरमेंट झाली, की आता देवदेव करायचं. आणि ते पण आपला मृत्यू जो आहे तो कधी येणार आहे हे आपल्याला माहित नाही. त्यामुळे आपण कल करे सो आज, आज करे सो अभी, आत्तापासूनच आपण नामस्मरण करायला सुरुवात केली पाहिजे, की जेणेकरून आपली जी परीक्षा आहे, आपला जो निर्णायक क्षण आहे, तेव्हा आपण भगवंताला स्मरण करू. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे एक छान अजून गोष्ट आहे. ही गोष्ट महाभारतातल्या अरण्यक पर्वातली आहे. अरण्यक पर्वामध्ये आपल्याला माहिती आहे, की पांडवांना 13 वर्षाचा वनवास, म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास असं झालेलं होतं. आणि असंच ते एकदा वनातून जात होते. मग ते एका ठिकाणी नव्हते. ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते जात होते. तर असंच एकदा वनात फिरत असताना त्यांना तहान लागली. म्हणजे द्रौपदीला तहान लागली.
मग ते म्हणाले की आपण एका झाडापाशी थांबू आणि इथं आजूबाजूला पक्षी दिसत आहेत, म्हणजे जवळच कुठेतरी पाण्याचं तळं असणार हे निश्चित. त्यामुळे आपण इथे थांबूया. आणि त्यांनी नकुलला सांगितलं की जा आणि पाणी घेऊन ये. मग नकुल गेला, पाणी घ्यायला गेला. तो बराच वेळ झाला आला नाही. सहदेवला पाठवलं, तोही बराच वेळ गेला आला नाही. मग अर्जुनाला सांगितलं, जा रे बाबा बघ, आता तर मला इथेच जवळ पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय, म्हणजे तळं काही फारसं लांब नसेल, मग कुठे राहिली ही दोघं. मग अर्जुनाला पाठवलं. अर्जुनाचंही तेच झालं, तोही आला नाही. मग मात्र थोडस युधिष्ठिर महाराजांना थोडस टेन्शन यायला लागलं की नेमकं काय झालं आहे. मग म्हणतात, भीम जा जरा बघ काय आहे. भीमही तिकडे गेला, तो परत आला नाही. मग युधिष्ठिर महाराज द्रौपदीला सांगतात, इथेच बस, कुठे जाऊ नको. मी त्यांना सगळ्यांना बघून येतो की नेमके राहिलेत कुठे हे. चौघाच्या चौघ आले नाहीत म्हणजे कसं. आणि मग युधिष्ठिर महाराज जातात आणि मग तिथं जरासं पुढे गेल्यानंतर त्यांना एक तळं दिसतं आणि त्या तळाखाली आपले चारही भाऊ मूर्छित पडलेले आहेत हे त्यांना दिसतं. मग हे दिसल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटतं की असं कसं झालं. आणि म्हणून त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी ते तळ्यातलं पाणी घ्यायला जातात, ओंजळीवर पाणी घ्यायला जातात की थोडंसं पाणी शिंपडू आणि त्यांना आपण शुद्धीवर आणू. पण जसं ते तळ्याच्या पाण्याला हात लावायला जातात, त्यांना आवाज येतो, की हे तळ जे आहे, हे तळं जे आहे, हे पाणी जे आहे, हा संपूर्ण परिसर जो आहे, तो माझ्या अध्यक्षतेखाली आहे आणि तुम्ही याला हात लावू शकत नाही. जर तुम्हाला हात लावायचा असेल, तर मला तुम्हाला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील आणि जर ती समाधानकारक असतील, तरच तुम्हाला या तळ्यातल्या पाण्याला हात लावता येईल. नाहीतर मग तुमची पण अवस्था तुमच्या भावांसारखीच होईल. त्यांनी काही ऐकलं नाही आणि मग त्यांना तुम्हाला मूर्छित करावं लागलं. आणि युधिष्ठिर महाराज म्हणतात, की "मी तुम्हाला ओळखलेलं आहे. तुम्ही यक्षदेव आहात. कृपया तुम्ही समोर या, दर्शन द्या. मी तुमच्या हव्या त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहेत." आणि समोर यक्षदेव आले आणि त्यांनी बरेच प्रश्न विचारले. त्यातला एक प्रश्न असा आहे, "अहनी अहनी भूतानि गच्छन्ति या यमालाम शेषास्थिरत्वम इच्छति किम आश्चर्यम अत परम." असं हे त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग सगळ्यात ह्या जगामधली अद्भुत गोष्ट कुठली आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याच्यावर युधिष्ठिर महाराज उत्तर देत आहेत की प्रत्येकाला मृत्यू हा शाश्वत आहे, त्यामुळे प्रत्येकाला त्याला सामोरं जायचं आहे. पण तरीही कुठलाही प्राणी जो आहे, मग कुठलाही त्याला असं वाटतं की तो अमरच आहे आणि तो मृत्यूची तयारीच करत नाही. तो स्थावर जंगम हे गोळा करण्यामध्ये इतका व्यस्त आणि व्यग्र आहे की आपण कधीतरी आपल्याला मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे. आपण अमर नाही हे तो विसरूनच जातो आणि हीच सगळ्या जगातली अद्भुत गोष्ट आहे. आपल्याकडे सुद्धा अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण म्हणजे कोणाच्या आपल्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये जर शेजारी पाजारी जर कोणाचा मृत्यू झाला असेल, तर आपण तिथे जातो. अनेक लोक जमलेले असतात आणि पण पण तिथे जमलेले सुद्धा अनेक लोक की त्यांना असं कधीही वाटून जात नाही किंवा हे नाही की हा क्षण कधीतरी आपल्या आयुष्यात पण येणार आहे. पण आणि ते दिवस रात्र 24/7 आपण म्हटलं तरी चालेल. हल्लीच्या काळामध्ये आपण ते स्थावर जंगम गोळा करण्यामध्ये आपण ही भौतिक सुखाच्या मागे किंवा भौतिक आपण काय म्हणू शकतो की तुमची प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, धन आहे, हे गोळा करण्यामध्ये आपण इतकं व्यस्त आणि व्यग्र असतो की आपल्याला मृत्यूला सामोरं जायचं आहे. आणि मृत्यू काय आहे, आपण कोण आहोत, आपल्याला नंतर कुठे जायचं आहे, हे विचार करण्याची सुद्धा त्यांच्याकडे मनाला विचार शिवत नाहीत किंवा ते विचार करण्याइतका वेळही नसतो की त्याच्यासाठी आपल्याला भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांच्याकडे अजिबात वेळ नसतो. आणि हीच सगळ्यात जगातली अद्भुत गोष्ट आहे असं भगवंत सांगता आहेत. आणि मग जर आपण मृत्यू क्षणी जर भगवंताला जर आपण सामोरं गेलं आणि जर स्मरण केलं, आपण पाहिलं आहे की आता भगवंत आपल्याला
मुक्ती किंवा आपण याला वैकुंठ धामामध्ये आपल्याला प्रवेश मिळतो. पण असं नाही झालं तर त्याच्यासाठी पण काही आहे. तर त्याचेही इथे भगवंतांनी लगेच सांगितलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे एक छान गोष्ट आहे भागवतम मधली. आधी आपण श्लोक बघूया. यम यम वापी स्मरण भावम त्यज्यन्ते कलेवरम तम तम एवेति कौंतेय सदा तद भाव अभावित. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत, एक पहिल्या श्लोकात सांगता आहेत, की तू मला मृत्यू समय स्मरण कर, निश्चितच तू माझ्या धामाची प्राप्ती करशील. आणि दुसऱ्या श्लोकात सांगता आहेत लगेच पुढच्या, जर तू असं नाही केलं तर तू ज्या भावनेमध्ये म्हणजे तुमचा शेवटचा श्वास सोडताना जी भावना तुमच्या मनामध्ये आहे आणि मग त्या भावनेमध्येच तुमचा पुढचा जन्म होतो. आपल्याला इथे एक भागवतम मधली गोष्ट आहे. भरत महाराजांची गोष्ट आहे. भरत महाराज हे नाव आता आपण ऐकलेलं आहे. 2 वेळा आपण त्यांचं उदाहरण पाहिलं होतं. तर भरत महाराज जे होते ते भगवंतांचे भक्त होते आणि भक्त म्हणजे ते निस्सीम भक्त होते आणि आध्यात्मिक प्रगल्भता एवढी होती की ते भक्तीच्या 8व्या टप्प्यावर होते किंवा 8व्या पायरीवर होते. भक्तीच्या सुद्धा 9 पायऱ्या आहेत. म्हणजे हळू जसं आपण कसं पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरीत जात असतो की नाही किंवा ऑफिसमध्ये गेले की आपण प्रमोशन होत असतं. भक्तीच्या सुद्धा मार्गामध्ये तसंच आहे. कनिष्ठ, मध्यम तर त्याच्यानंतर म्हणजे एक टप्पे आहेत, एक पायऱ्या आहेत. तर त्या 9 पायऱ्या अशा आहेत, की पहिलं आहे श्रद्धा, दुसरं आहे साधू संग, तिसरं आहे भजन क्रिया, चौथा आहे अनर्थ निवृत्ती, त्याच्यानंतर निष्ठा, मग रुची, मग आसक्ती, 8वा आहे भावभक्ती आणि 9वा आहे प्रेमभक्ती. भरत महाराज जे होते ते 8व्या टप्प्यावर होते, 8व्या पायरीवर होते, भावभक्ती. आणि या भावभक्ती ह्या पायरीवर असल्यावर सुद्धा त्यांच्या बाबतीत काय घडलेलं आहे ते आपण बघणार आहोत. ही गोष्ट अशी आहे की भरत महाराज नी उत्तम पद्धतीने आपलं राज्य सांभाळलं. अगदी आणि तेव्हा त्यांचं वृद्ध काळ आला तेव्हा त्यांनी आपलं राज्य आपल्या मुलांना सोपवलं आणि ते त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारला आणि मग वनात जाऊन ते भगवंतांची भक्ती करणं, पूजा करणं, जे काही यज्ञविधी असतील वगैरे ते सगळं जे काही कर्मकांड आपण म्हणू शकतो किंवा जे काही विधी जे आहेत ते सगळे पार पडत असत, सगळं करत असत. आणि असं सगळं करत असताना एकदा ते सकाळच्या वेळेस एक हरीण जे आहे तर ती मादी हरीण होती, ती गर्भवती होती आणि ती जीवाचा आकांत तांडव घेऊन पळत होती आणि ती अशी सरकन बाजूने गेली आणि तिला बघेतसर बाजूने तिच्या पाठलाग करणारा वाघही गेला आणि हे भरत महाराज बघत आहेत. आणि त्याच्यानंतर पुढेच एक नदी होती. त्या नदीमध्ये त्या हरिणीने उडी घेतली आणि तिथेच तिने बाळाला, त्या पाडसाला जन्म दिला आणि तिथेच त्या पाडसाला ठेवलं आणि ती त्या नदीच्या पलीकडे निघून गेली. तिच्या मागोमाग वाघही गेला. तोही नदी पलीकडे गेला आणि त्या हरिणीला शेवटी त्याने खाऊन टाकलं. पण त्या पाडस जो होता तो त्या नदीमध्ये तसाच होता आणि हे सगळं भरत महाराजांनी बघितलं आणि त्यांनी त्या पाडसाचे प्राण वाचवले आणि त्यांना ते आपल्या कुटीमध्ये किंवा आपल्या जे तिथे राहत होते तिथे ते घेऊन आले आणि मग तिथे त्या पाडसाला मग जे काही हवं आहे आणि तो आधीच भेदरलेला होता. मग त्यांनी त्याला आपल्या जवळ ठेवलं, खाऊ-पिऊ घातलं आणि अशा पद्धतीने त्यांचा ते सांभाळ करू लागले. सांभाळ करू लागले त्यामुळे आपला मुलगा कसा असतो तशा पद्धतीने ते त्याचा सांभाळ करू लागले आणि मग हळू तो हरीण ते पाडस सुद्धा मोठं होत होतं. जसं ते मोठं होत होतं ते भरत महाराजांच्या अवतीभोवती आणि त्यांना भरत महाराजांना त्या पाडसाचा कुठेतरी लळा लागला. एक प्रेम भावना निर्माण झाली. जिथे प्रेम असतं तिथे काळजी असते आणि मग जेव्हा भरत महाराज आपली पूजाविधी करायला बसायचे, यज्ञविधी करायला बसायचे, तर जी संपूर्णपणे समर्पित भावना आहे, समर्पण भावना आहे, की मनोभावे भगवंतांची भक्ती करायची, तर ती भावना कुठेतरी कमी पडत होती. कारण की ते पूजा विधी पण करत होते, पण मनामध्ये एक विचार शिवत होता, की हा पाडस इथेच आहे ना, इथे कुठे आहे की नाही, का कुठे लांब गेला आहे, त्याला कोणी खाल्लं तर वन्य पशूने, तो इथे जवळपास आहे ना, अशी कायम मनामध्ये चिंता असायची.
आणि अशाच भावनेने त्यांचे जे पुढचे पूजाविधी जे आहेत किंवा असं हे पुढे पुढे सुरू झालं आणि त्या पाडसाबद्दलचा एका मुलाप्रमाणे त्यांचा मोह वाढत गेला. आणि मग असं झालं, की जेव्हा त्यांना त्यांच्या वृद्धापकाळ जवळ आला आणि शेवटचा क्षण जवळ आला, त्यांना असं समजलं, की आता आपला कधीही मृत्यू होऊ शकतो किंवा काय, तेव्हा त्यांच्या मनामध्ये म्हणजे भक्तीच्या 8व्या टप्प्यावर होते. त्यांनी भगवंतांची इतके शुद्ध भक्त होते, निस्सीम भक्त होते. पण शेवटच्या क्षणी मात्र नेमका जेव्हा जेव्हा त्यांना मृत्यू येत होता, शेवटचा श्वास घेत होते, तेव्हा त्यांच्या मनामध्ये त्या पाडसाबद्दलची काळजी त्यांना दिसू लागली आणि ती मनात भावना ठेवून त्यांनी आपले प्राण त्यागले आणि मग पुढचा जन्म त्यांना मरणाचा मिळाला. पण शेवटी ते भगवंतांचे भक्त होते, शुद्ध भक्त होते आणि त्यामुळे भगवंतांची शुद्ध भक्तांवर नेहमीच कृपा असते आणि मग जरी हरणाचा जन्म मिळाला, तरी पुढच्या जन्मामध्ये त्यांना त्या हरणालाच एक साधू संग मिळाला, की म्हणजे त्यांच्याच कुटीच्या आजूबाजूला ते तिथे होते आणि त्यामुळे श्रवणम कीर्तनम हे त्यांचं सुरू होतं आणि मग त्याच्यानंतर त्याच्या पुढचा त्यांना जडभरताचा जन्म मिळाला आणि त्या जडभरताच्या जन्मानंतर त्यांना मुक्ती मिळाली. म्हणजे तुम्ही भगवंतांच्या तुमचा शेवटचा क्षण जो आहे, तो शेवटचा श्वास घेताना भगवंतांना स्मरण करणं किती महत्वाचं आहे, हे आपल्याला या भरत महाराजांच्या गोष्टीवरून दिसतं. आणि म्हणून भगवंत सांगतात, "तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरं युद्धच." मय्यार्पित मनोबुद्धी माम वैश्यस्य संशय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्यावेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत, की निश्चितपणे रूपाने इथून पुढे तू जे काही कर्म करशील, तर ते तुझं कर्म आता तुला युद्ध करायचं आहे, तर ते युद्ध करताना तू माझं स्मरण कर. तुझं विहित कर्म जे विहित कर्तव्य आहे, ते माझं स्मरण करून मला संतुष्ट करण्यासाठी तू ते पार पाड आणि निश्चितच तुझं मन आणि बुद्धी स्थिर राहिली, अशा पद्धतीने तू निश्चित माझ्या धामाची प्राप्ती करशील आणि तुला जेव्हा शेवटचा क्षण असेल, तेव्हा सुद्धा तुला माझी आठवण राहील किंवा माझं स्मरण होईल. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक भागवतम मधलीच एक प्रल्हाद महाराजांची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण प्रल्हाद महाराज जे होते, की त्यांनी भागवतम मध्ये सांगून ठेवलं आहे किंवा आपण म्हणू शकतो, की वृद्धापकाळाची त्यांनी व्याख्याच करून ठेवली आहे. आपण जर म्हणायचं झालं तर, की वृद्ध म्हणजे काय? तर जन्मानंतरचा प्रत्येक क्षण जो आहे तो म्हणजे वृद्ध काळ. कारण की मृत्यू कधी येईल माहित नाही. कुठल्या वर्षी येईल माहित नाही. त्यामुळे प्रल्हाद महाराज म्हणतात, की तुम्ही जसे जन्माला येत आहेत, अगदी लहानपणापासून तुम्ही भगवंतांची भक्ती करा. आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या मित्रांना सुद्धा त्यांनी त्यांचे जे सवंगडी जे होते, की त्यांना त्यांच्या सोबत ते भगवंतांची भक्ती करायचे, कीर्तन करायचे, भगवंतांना स्मरण करायचे आणि त्यांनी सगळ्यांना सुद्धा हाच संदेश दिलेला आहे, की तुम्ही सुद्धा अगदी लहानपणापासून मग आता आपल्याला लहानपणापासून नसेल जमत किंवा आपण आता ऑलरेडी आपलं एवढं वय उलटून गेलं असेल, हरकत नाही. कल करे सो आज, आज करे सो अभी. आत्तापासनं तुम्ही नामस्मरण करायला घ्या. कारण की आपल्याला भगवंतच सांगत आहेत, की जर तुम्ही शेवटच्या क्षणी जर तुम्ही भगवंताला स्मरण केलं, तर बाकीचं जे काही आहे ते सगळं पुसलं जातं आणि त्या क्षणी भगवंत तुम्हाला वैकुंठ धामामध्ये घेऊन जातात. त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे. आधी आपण श्लोक बघूया. अभ्यास योग युक्तेस्न चेत्स नान्य परम पुरुषम दिव्यम याती पार्थानु चिंतयन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित होत असते. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे भगवंत सांगतायत पार्थ अनुचिंतयन. माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. भगवंत 100% शुअरिटी देतात आपल्याला, अश्युरन्स देत आहेत. आणि मग त्याच्यासाठी आपल्याकडे एक गोष्ट आहे, अजामिलची गोष्ट आहे. ही पण भागवतम मधली गोष्ट आहे. अजामिल असा होता,
की एका ब्राह्मण कुटुंबामध्ये आणि संस्कारी कुटुंबामध्ये जन्माला आला होता आणि आई वडिलांनी उत्तम संस्कार केले होते. अजामिल सुद्धा अगदी जे काही आपल्या आई वडिलांनी संस्कार केलेले आहेत आणि त्या पद्धतीनेच तो वागत होता. त्याच्यानंतर तारुण्यामध्ये त्याचं लग्न झालं. पत्नी सुद्धा खूप गुणवान अशी पत्नी मिळाली होती आणि अशा पद्धतीने त्यांचं आयुष्य सुरू होतं. आणि जे काही हे ब्राह्मण होते त्यामुळे जे काही यज्ञासाठी लागणारी सामुग्री, यज्ञविधी, पूजाविधी हेच त्यांचं कर्म होतं. आणि मग यज्ञासाठी लागणारी सामुग्रीसाठी तो एका गावातून दुसऱ्या गावात वगैरे असा जात असे. एकदा असंच झालं, अशीच सामुग्री आणण्यासाठी गेला आणि येता-येता त्याला वाटेमध्ये पूर्वी काय गाड्या वगैरे नव्हत्या. त्यामुळे चालतच प्रवास होता. तर ते चालत होते आणि वाटेमध्ये त्यांना एक वेश्यास्त्री आणि एक ती परपुरुषाबरोबर तिथे त्यांनी त्यांना पाहिलं आणि मग त्याच्यानंतर ते तिकडनं पटकन बाजूला सरले आणि पुढे गेले. पण ती वेश्यास्त्री जी होती, की तिच्या रूपावर म्हणा किंवा काय, तर ज्या वेळेला कुठेतरी तो मोह तयार होतो की नाही आसक्ती, तर तशा पद्धतीने ती वेश्यास्त्रीच्या बाबतीत आकर्षण वाढलं आणि तो पुन्हा तिच्याकडे बघायला लागला. आणि पण हे चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे, असं तो पुन्हा मनाला समजवतो आहे. पण तरी पुन्हा तो बघतो आहे आणि असं करत तो घरी गेला. पण त्या वेश्यास्त्रीबद्दलचं किंवा तिच्या रूपाबद्दलचं आकर्षण जे आहे, तर ते वाढतच गेलं आणि मग दुसऱ्या दिवशी जाऊन तो त्या वेश्यास्त्रीला भेटलाच. आणि मग तिला भेटत राहिला आणि त्याचा परिणाम असा झाला, की त्याने घरातनं आपल्या आई-वडिलांना, आपल्या गुणवान पत्नीला बाहेर काढलं आणि त्या वेश्यास्त्रीला घरी घेऊन आला. आणि मग तिच्यासोबत संसार थाटला. आता ती वेश्यास्त्री होती, त्यामुळे तिला उंची वस्त्र, विविध अलंकार परिधान करण्याचं तिला हौस होती आणि ती हौस पुरवण्यासाठी म्हणा किंवा असं तिच्यासोबत राहण्यासाठी, तिला आनंदी ठेवण्यासाठी अजामिलने वाममार्गाचा सुद्धा उपयोग केला. म्हणजे अगदी चुकीच्या मार्गाने पैसे मिळवून तिच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा अजामिल करत होता आणि असं करता-करता तिच्याबरोबर त्याला 10 मुलं झाले. 10वा मुलगा होता त्याचं नाव नारायण होतं आणि तो अजामिलला अत्यंत प्रिय होता आणि त्यामुळे अगदी लहानपणापासून त्याला नारायण, नारायण, नारायण असं करत आणि तो प्रिय होता अजामिलला. तो सुद्धा वडिलांचा लाडका आणि त्याला सुद्धा बाबांबद्दल आकर्षण होतं, प्रेम होतं आणि असं करत-करत अजामिलची वृद्ध झाला, शरीर जीर्ण झालं आणि अजामिलने मग शेवटी त्याचे शेवटचे क्षण आले आणि तो आपल्या मुलाला हाक मारतो आहे, की "नारायण, नारायण" आणि तिथेच त्याने प्राण त्यागले. तिथे प्राणत्याग केल्यानंतर असं तिथे एकीकडनं यमदूत आले आणि नारायण, नारायण म्हणत होते, त्यामुळे तिकडनं विष्णुदूत सुद्धा आले. आणि मग यमदूतही आले, विष्णुदूतही आले. तर यमदूत म्हणाले, की "आम्ही याला घेऊन जातो, कारण की हा अत्यंत पापी आहे आणि त्याने त्याच्या आयुष्यामध्ये अत्यंत पाप केलेलं आहे." विष्णुदूत म्हणतात, "पण त्यांनी नारायण म्हणून त्यांनी प्राण सोडलेले आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांना नेणं गरजेचं आहे. त्यांनी नारायणाला, भगवंतांना स्मरण केलेलं आहे." यमदूत म्हणतात, "नाही, त्यांनी त्यांच्या मुलाला स्मरण केलेलं आहे. योगायोगाने त्यांच्या मुलाचं नाव नारायण आहे." पण अशीच त्यांचा चर्चा झाली आणि मग चर्चेअंती असं ठरलं, की याला आत्ता न्यायचं नाही आणि त्याचे प्राण जे आहे पुन्हा ते त्याच्या शरीरामध्ये सोडले. आणि हे सगळं अजामिलला त्याच्या आत्म्याने हे सगळं बघितलेलं आहे आणि पुन्हा शरीरामध्ये प्राण गेल्यानंतर त्याची काय ती बुद्धी किंवा जो काही भ्रम, संभ्रम जो होता मोहाचा तो गळून पडला आणि अचानक सद्सद विवेक बुद्धी जागृत झाली आणि त्याला म्हणलं, की आपण काय करून बसलो आपल्या आयुष्यामध्ये? आपण कोण होतो आणि काय झालो? आणि तत्क्षणी तो त्या क्षणी उठला आणि त्याने घर-दार सगळ्यांचा त्याग केला आणि तो त्याने भगवंतांची भक्ती करायला सुरुवात केली, तपश्चर्या सुरू करायला सुरुवात केली आणि 1 नाही, 2 नाही, त्यांनी तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना मग वैकुंठ धामाची आणि मग 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांनी आपले प्राण सोडले आणि त्यांना वैकुंठ धामाची प्राप्ती झाली. म्हणजे भगवंत म्हणत आहेत, की तुम्ही मला शरण आलात आणि समर्पित भावनेने तुम्ही माझी भक्ती केली, तर निश्चित तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ पुरातन नियंता अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टीचे पालन करता सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत पुन्हा पुन्हा एकदा सांगताहेत की माझं ध्यान करा, माझं स्मरण करा. मग भगवंत की कोण आहेत किंवा काय, तर ते पुन्हा एकदा वर्णन करत आहेत की ते ह्या सर्व सृष्टीचे पालन करत आहेत, तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. ही जी भौतिक सृष्टी जी आहे याच्या पलीकडे जी पराप्रकृती आहे, तर ती प्रकृती जी स्वयंप्रकाशित आहे आणि जी शाश्वत आहे, तर असे सगळं म्हणजे भगवंत जे आहे ते सूक्ष्मातिसूक्ष्म आहेत आणि ते एका त्याचं विराट स्वरूप सुद्धा आहे किंवा ते दिव्य स्वरूप सुद्धा आहे. ते सगळं ह्या सृष्टी व्यापून धरलेले आहेत. तर म्हणजे त्यांचं छोटं स्वरूप पण आहे, त्यांचं मोठं स्वरूप पण आहे, भव्य दिव्य स्वरूप पण आहे. तर अशा सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन, त्यांचं दिव्य स्वरूप लक्षात घेऊन भगवंत सांगत आहेत की त्यांनी सगळ्या जीवांनी, सगळ्या आत्मा, आपला जीव किंवा आत्मा ज्याला ब्रह्म आपण म्हणतो, तर त्याने सगळ्यांनी भगवंतांचं ध्यान केलं पाहिजे किंवा नामस्मरण करताना ह्या रूपाचं भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे, असं भगवंत सांगत आहेत. आणि फक्त भगवंत आपल्यालाच सांगतात का नाही, ज्या त्या प्रतिदेवता आहेत त्या सुद्धा भगवंतांचं ध्यान करत असतात. जे ब्रह्मदेव आहेत, ब्रह्मदेव जे आहे ते भगवंतांचं गर्भोदक्षाय विष्णू ह्या स्वरूपाचं ध्यान करत असतात. आणि आपल्याला माहिती आहे की सर्वात उच्च वैष्णव किंवा सर्वोत्तम वैष्णव कोण आहे, ते भगवान शिवशंकर, जे भगवंतांचे गुणावतार आहेत. तर असे शिवशंकर हे सुद्धा भगवंतांच्या कृष्ण या रूपाचं ध्यान करत असतात. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की तुम्ही सुद्धा माझं ध्यान करताना माझ्या त्या रूपाची धारणा धरली तर त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम नाप्नुवन्ति महात्मान संसिद्धिं परमां गता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत. ते दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णतः परमसिद्धी प्राप्त झालेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे बघा, तुम्हाला एक व्हिडिओ प्ले होताना दिसतो आहे. तो जो एक आहे तो उड्या मारतो आहे आणि बाहेर येण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि दुसरा जो आहे तो सहज दरवाजा उघडला आणि बाहेर पडला. हो की नाही? आपलं हे जे जग जे आहे ना, ते सुद्धा एका पिंजऱ्यासारखं आहे, एका केज सारखं आहे आणि एका तुरुंगासारखं आहे. आणि आपला आत्मा जो बद्ध आत्मा जो आहे, तो या ब्रह्मांडामध्ये या मोहमायेच्या अध्यक्षतेखाली तो त्याच्यामध्ये अडकलेला आहे. आणि तुम्ही किती उड्या मारायचा प्रयत्न करा, किती उड्या मारायचा प्रयत्न करा, तुम्ही ती मोहमाया कशी आहे, दुस्तर आहे, कठीण आहे, तिला पार करणं शक्य नाही. हो की नाही? आपण पाहिलेलं आहे. आणि मग हे जग कसं आहे, दुःखालयम अशाश्वतम. मग दुःखालय काय आहे? कारण की पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू. आणि मग ते कर्माच्या परिणामामध्ये आपण पुन्हा पुन्हा अडकतो आहोत, त्या बंधनामध्ये पुन्हा पुन्हा अडकतो आहोत. पण जर ह्या जगातून आपल्याला बाहेर पडायचं असेल आणि जो भगवंतांना शरण गेलेला आहे, भगवान समर्पित भावनेने भगवंतांची भक्ती करतो आहे, तर बघा त्याच्यासाठी दरवाजा हा सहज उघडला जातो आणि सहज तो त्या तुरुंगातून, त्या केजमधून बाहेर पडतो. आपण असे जे आहे, ज्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली आहे, जे भगवंतांच्या भक्तीमध्ये पुढे पुढे गेलेले आहेत, आध्यात्मिक प्रवास जो आहे, आध्यात्मिक प्रगल्भता वाढलेली आहे, त्यांचं ध्यान करताना ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, अशा सर्व भक्तांना तर हे असा दरवाजा उघडला जातो आणि मोक्षधामाची प्राप्ती होते. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा,
जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा येत नाही, जन्म घेत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आत्ताच आपण पाहिलं की त्या केज मध्ये आपण अडकलेलो आहोत. बाहेर पडलं तर पुन्हा काय आपण आता आपल्याला जर कोणी सांगितलं की तुम्ही तुरुंगात राहा किंवा आपण 2 वर्षांनी सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. 2 वर्षाच्या पूर्वी लॉकडाऊन होतं. आपल्याच घर एका तुरुंगवासासारखं आपल्याला घरातून बाहेर पडायला नव्हतं. तर कसं आपल्या सगळ्यांना घरामध्ये कोंडल्यासारखं झालं होतं आपल्याच घरामध्ये. हो की नाही? मग हे जग सुद्धा असंच आहे की हे दुःखाचं ठिकाण आहे. इथे भगवंत सांगत आहेत की ते दुःखालयम शाश्वतम. तुम्ही वारंवार जन्म घेत आहेत, मृत्यू होत आहे आणि मग सर्वोच्च ग्रहापासून की तुम्हाला म्हणजे जसं तुमचं कर्म आहे, मग तुम्ही पृथ्वीवर तुम्हाला जन्म मिळू शकतो किंवा जरी तुमचं पुण्यकर्म जरी तुमचं वाढलं असलं, तुम्हाला उद्धार जरी झाला असला, तरी स्वर्गामध्ये तुम्ही स्वर्ग सुख भोगल्यानंतर, उपभोगल्यानंतर तुम्हाला पुन्हा मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायचा आहे किंवा नरक यातना ज्या आहेत, त्यांना तुम्हाला सामोरं जायचं आहे. जर तुमचं पापकर्म झालं असेल, तुमचं अधःपतन झालं असेल आणि पण जे भगवंताला स्मरण आलेले आहेत, ते पुन्हा ह्या कुठल्याही ह्या ब्रह्मांडामध्ये जन्म घेत नाहीत आणि ते त्या शाश्वत धामापर्यंतच पोहोचतात. पण आपल्या आत्म्याचा प्रवास बघा, जर आपण भगवंताचं स्मरण केलं, तर आपल्याला मोक्ष मिळू शकतो. पण जर नाही केलं, तर आपल्याला इथे सांगितलेलं आहे, आपण हा आपण एक ब्रह्माचा दिवस पाहिलेला आहे आणि त्याच्यात भगवंत सांगत आहेत, मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीच्या कालावधीत देखील असाच आहे. म्हणजे आपण एक कल्प पाहिला होता आणि तर त्याचा ती 71 युग आहेत. 71 युगांची ती एका युगामध्ये 4 दिव्य युग आहेत. अशी 71 दिव्य युग, 14 मन्वंतर, त्याच्या 14 संध्यात आणि त्याच्या मिळून एक कल्प असे 36,000 कल्प तेवढ्याच रात्री म्हणजे हा जो ब्रह्मदेवाचा हा जो जीवन कालमान आहे, तर त्याच्यामध्ये आपण जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, जन्म मृत्यू घेतोच आहोत. आणि मग जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो, तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि जेव्हा ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतं. म्हणजे जी सृष्टीची उत्पत्ती जी आहे ती ब्रह्मदेवाच्या दिवसाने निर्माण होते आणि जो आहे, प्रलय जो आहे, ज्या दिवशी तो कल्प संपतो, ब्रह्मदेवाची रात्र सुरू होते, पृथ्वीवर प्रलय येतं आणि मग पृथ्वीवर प्रलय आल्यानंतर जे जीव ह्या पृथ्वीवर आहेत किंवा ह्या ब्रह्मांडामध्ये आहेत, तर ते काय होतात, पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय होतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि तो असहाय्यपणे त्या प्रलयामध्ये विरघळतो. म्हणजे आपला हा जीव, आपला हा आत्मा इतका असहाय्य आहे, की तो ह्या ब्रह्मांडातनं काही बाहेर पडत नाही. पुन्हा ते सगळं कर्म भोगण्यासाठी ते पुन्हा जो ब्रह्मदेवाचा दिवस आला, की तो तेवढा जो कालावधी आहे, करोडो वर्षांचा कालावधी आहे, तेवढा वेळ तो जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेला असतो आणि तेवढा वेळ जो प्रलय आहे, तेवढा त्या प्रलयामध्ये तो अडकलेला असतो आणि म्हणून हे दुःखालयम अशाश्वतम आहे. आणि मग याच्यापेक्षा जी वेगळी प्रकृती आहे, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे आपण म्हणतो आहे की आपल्याला वैकुंठधामामध्ये जायचं आहे, आपल्याला मोक्षधामामध्ये जायचं आहे, गोलोक वृंदावनामध्ये जायचं आहे. मग ती प्रकृती जी आहे, जी पराप्रकृती जी आहे, जी भगवंतांनी पुन्हा पुन्हा वर्णन करता आहेत, पुन्हा पुन्हा सांगता आहेत की तुम्ही माझं स्मरण करा, तुम्ही मलाच शरण या. तर ती प्रकृती अशी आहे की ती सनातन आहे. ती ह्या सगळ्या जड किंवा ह्या भौतिक सृष्टीच्या याच्या पलीकडे अशी आहे. ती अविनाशी आहे. इथे इथे हिची उत्पत्ती झाली काय, प्रलय झाली का, त्या प्रकृतीला काही फरक पडत नाही. ती शाश्वत अशी प्रकृती आहे, स्वयंप्रकाशित आहे आणि तिथे येणारा प्रत्येक जीव जो आहे, तो भगवंतांच्या नामस्मरणामध्ये आणि भगवंतांच्या याच्यामध्ये आनंदी आहे. सच्चित आनंद काय आहे, तर त्याची अनुभूती तो तिथे अनुभवतो आहे. इथं आपण हे गोलोक चार्ट आहे. तर गोलोक चार्टमध्ये जर आपण पाहिलं, बघूया. तर
हे आपलं ब्रह्मांड आहे आणि हे जे आहे जी आपण हे गोलोक वृंदावन आहे आणि हे यालाच आपण ज्योतिर्ब्रह्म सुद्धा म्हणतो, की जे स्वयंप्रकाशित आहे. तिथे भगवंतांचा वास आहे, भगवंतांचा निवास आहे आणि हे आपलं ब्रह्मांड आहे आणि आपलं ब्रह्मांड बघा, की ह्या ब्रह्मांडामध्ये की ह्या ब्रह्मांडामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू म्हणजे ह्या गोलोक वृंदावनमध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत आणि भगवान श्रीकृष्णांचाच विस्तार महाविष्णू त्यांच्या श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांड तयार झालेली आहेत आणि त्या ब्रह्मांडामध्येच भगवान शिव मध्येच भगवान महाविष्णूंचा जो विस्तार आहे गर्भोदक्षाय विष्णू तो प्रत्येक ब्रह्मांडांच्या खाली स्थित आहे आणि त्या क्षीरोदक्षाय विष्णूंपासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झालेली आहे त्यांच्या नाभीपासून आणि ब्रह्मदेवांनी संपूर्ण जी जीवसृष्टी जी आहे किंवा तर ती जबाबदारी घेऊन पूर्ण जीवसृष्टीचा विस्तार केलेला आहे आणि ही जीवसृष्टीचं पालन पोषण किंवा ह्या ब्रह्मांडांचं प्रत्येक सजीवाचं पालन पोषण करायचं त्याच्यामध्ये तर विष्णूंचा विस्तार आहे गर्भोदक्षाय विष्णू त्यांचा विस्तार क्षीरोदक्षाय विष्णू ज्याला आपण परमात्मा परमेश्वर सुद्धा म्हणतो तर तो परमात्मा आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे असा क्षीरोदक्षाय विष्णू ह्या सगळ्या सृष्टीचा या ब्रह्मांडाचा पालन करता आहे आणि हे सगळं जे आहे किंवा हे चित्र स्वरूपात जे केलेलं आहे तर त्याचा रेफरन्स वगैरे जो आहे की कुठल्या कुठल्या वेदांमधून कुठल्या शास्त्रातून आलेला आहे तर तो ह्या याच्यामध्ये दिला आहे आणि अशा पद्धतीने हे चित्र तयार झालेलं आहे. हा गोलोक चार्ट असं म्हणतात. तर तो आज तुम्हाला माताजी तुमच्या WhatsAppवर शेअर करतील. त्यामुळे तुम्हाला तो अजून विस्तृतपणे बघता येईल. आणि गोलोक वृंदावनमध्ये म्हणजे गोकुळामध्ये भगवंतांच्या ज्या लीला आणि ज्या गोकुळवासियांनी जो आनंद उद्भवला तोच आनंद आपल्याला जेव्हा आपण गोलोक वृंदावनामध्ये जातो जेव्हा आपल्याला मोक्ष मिळतो आपल्या आत्म्याला त्याच सच्चित आनंद स्वरूपाची आपल्याला अनुभूती येते आणि म्हणून आपल्याला अजून एक इथे श्लोक आहे मुकुंदमाला स्तोत्रामधला हा श्लोक आहे त्याच्यामध्ये मागणंच मागितलं आहे आपण असं म्हटलं तरी चालेल कृष्णत्वडीया पद पंकजा पंजरातम दैवमे विशतु मानस राजहसा प्राण प्रयाण समये कफवात पित्तै कंठ विरोधन विधौ स्मरण कुटसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद वायू पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे मागणं असं मागितलेलं आहे की जसा राजहंस जो आहे की तो कसा होता कमळाच्या फुलामध्ये देठातून असा एका चक्रव्यूहात प्रवेश केल्यासारखा करतो तसा मला तुझ्या चरणकमलांमध्ये मला प्रवेश करायचा असेल मध्ये आणि हे मला जो मृत्यू समय जो आहे तर तो मी अत्यंत हेल्दी आपण म्हणू शकतो किंवा मी धष्टपुष्ट आहे मला की माझं मन बुद्धी माझं शरीर सगळं साथ देत आहे आणि अशा क्षणी मला तुझं स्मरण होईल अशा अवस्थेमध्ये मला मृत्यू येऊ दे आणि मी तुला जर स्मरण करू दे म्हणजे मी तात्काळ तुझ्या चरणकमलांशी समर्पित होईल कारण की मृत्यू समय याचं कारण असं आहे की मृत्यू बघा आपल्याला येतो शरीर जीर्ण झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराला वेगवेगळ्या व्याधी जडलेल्या असतात जन्म मृत्यू जरा व्याधी हीच दुःखालय हीच ह्या काय म्हणू शकतो जन्म मृत्यूची किंवा ह्या मृत्यू लोकांची व्यथा आहे आणि मग तुम्हाला जन्म मिळतो आहे त्याच्यानंतर तुम्ही जर्जर शरीर होत आहे वेगवेगळ्या व्याधी जडता आहेत वेगवेगळे आजार होत आहेत आणि मग पुन्हा मृत्यू आहे पुन्हा जन्म आहे आणि हे सुरूच आहे. मग जेव्हा शरीर जर्जर झालेलं असतं तेव्हा आपलं मन आपल्याला बऱ्याच बघा की आपण कुठेतरी हॉस्पिटलमध्ये असतो कोणीतरी व्हेंटिलेटरवर असतो आपल्यालाच माहित नाही आपला शेवटचा क्षण कसा असतो आपण कधी कुठला शेवटचा श्वास घेणार आहे आणि कधी मृत्यू येणार आहे
कोणाला तरी ऑन द स्पॉट हार्ट अटॅक येतो, म्हणजे आपल्याला माहीतच नाहीये की शेवटचा क्षण कुठला आहे, मृत्यू कधी येणार आहे. आणि म्हणून हे मागणं मागितलं आहे, की मी अत्यंत सुदृढ अवस्थेमध्ये आहे, हेल्दी अवस्थेमध्ये आहे आणि मी तुला उत्तम पद्धतीने स्मरण करू शकतो आहे. तर ते स्मरण करता करताच माझा शेवटचा श्वास येऊ दे, म्हणजे मला निश्चितच तुझ्या चरणकमलामध्ये समर्पित होता येईल. आणि मग पुढे म्हणत आहेत भगवंत, वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम अत्येति तत्सर्वम इदं विदित्वा योगी परम स्थानम उपैति चाद्यम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरेस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर भक्तीचे आपल्याला किंवा आध्यात्मिक मार्गाचे वेगवेगळे टप्पे आपण पाहिलेले आहेत, ती शिडी पाहिलेली आहे. कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, अष्टांग योग आहे, भक्ती योग आहे. आणि मग कर्मयोगामध्ये आपल्याला वेगवेगळी कर्मकांड सांगितलेली आहेत, की जेणेकरून मग वेगवेगळे विहित कर्म सांगितले आहेत, की ते कर्म करता करता तुम्ही भगवंतांची भक्ती करा, भगवंताला शरण जा, हो की नाही. म्हणजे भक्ती मार्गामध्ये आहेत किंवा ज्यांनी भगवंताला पूर्णपणे शरण गेलेले आहेत, तर अशा लोकांसाठी भक्तिपूर्ण सेवा हीच भगवंतांसाठी काय म्हणू शकतो, की श्रेष्ठ अशी सेवा आहे किंवा श्रेष्ठ असं कर्म आहे. आणि मग ह्या सगळ्या कर्मांपासून जे फळ किंवा जे फलित मिळतं किंवा जो तुमचा अकर्माचा बॅलन्स तयार होतो, तेच संचित जेव्हा तुम्ही भक्तिपूर्ण सेवा करतात, भगवंताला शरण जाता आहेत आणि तुम्ही भगवंतांची सेवा करता आहेत, तर तुम्हाला निश्चितच तशाच पद्धतीने फळ प्राप्ती होते. तुम्हाला भगवंतांच्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. आणि असं भगवंत पुन्हा एकदा खात्री देत आहेत, पुन्हा एकदा सांगता आहेत. आणि त्यामुळे भक्तियुक्त सेवा याचं पुन्हा इथे भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही कर्मकांड करा, म्हणजे तुम्हाला विहित कर्म, तुम्हाला तपस्या सांगितली आहे, दानादी कर्म आहे, तुम्ही सकाम भक्ती आहे, तुम्ही उपासना करताहेत, सगळं करा. पण जर तुम्ही भक्तियुक्त सेवा केली, इथे भगवंत सेवेचं महत्व आपल्याला सांगून पटवून देत आहेत. तर तुम्ही सेवा केली भगवंतांची, तर तरी सुद्धा तुम्ही भगवंतांच्या त्या परमधामाची प्राप्ती करू शकताय, असं इथे सांगितलं आहे. आणि इथेच आपला आजचा 8वा अध्याय संपलेला आहे. 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाचे प्रश्न आहेत आणि तुम्ही 1 प्रश्न विचारा, 2 प्रश्न विचारा, 8 प्रश्न विचारा, भगवंत तशीच भरभरून उत्तर देत आहेत. आणि ह्या भागातही भगवंतांनी भरभरून उत्तर दिलेले आहे. आणि त्या प्रश्नांमध्ये एक प्रश्न असा होता, की मृत्यू किंवा मृत्यूसमयी भगवंतांची कशी आपण स्मरण करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण जी साधना भक्ती आहे आणि मग तो जो सराव जो आहे, सराव आणि वैराग्य, त्याग, म्हणजे ज्या 4 गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत, ज्या आपण आधी अभ्यासलेल्या आहेत, की आपण मांसाहार नाही केला पाहिजे, व्यसन नाही केलं पाहिजे, ह्या ज्या 4 गोष्टी आहेत. आणि त्याच्यानंतर आपण साधना केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी करता करता म्हणजे हा अभ्यास आणि हे वैराग्य, हा सराव आपण जर केला, तर निश्चित आपण भगवंतांचं स्मरण करू शकतो आणि भगवंतांची आपण प्राप्ती करू शकतो. तोच प्रत्येकाच्या आयुष्यातला एक निर्णायक क्षण आहे. आपण त्याला परीक्षेचा क्षण सुद्धा म्हणू शकतो. आणि जर असं नाही झालं, तर दुःखालयम शाश्वतम, हे प्रत्येकासाठी पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम ह्या चक्रामध्ये आपण अडकतो आहोत. तो कालावधी जो आहे, तो ब्रह्मदेवाचा करोडो वर्षांचा कालावधीमध्ये आपण पुन्हा अडकून बसतो आहे. आणि मग हे त्याच्यात जर नसेल अडकायचं, तर भगवंताला शरण जा. म्हणजे आध्यात्मिक जगामध्ये तुम्ही जाऊ शकता, त्या आध्यात्मिक जगाची प्राप्ती करू शकतात. आणि तुम्ही जर भक्तियुक्त सेवा केली, भगवंतांना शरण जाऊन भगवंतांची सेवा केली, तेव्हा सुद्धा तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती होते. असं कुठेतरी भगवंतांनी आजच्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.